हॅलो नमस्कार मित्रांनो, मी स्वरूप तुमच्या व्हिडिओमध्ये परत स्वागत करतो। आज आपण बघणार आहे नेक्स्ट चॅप्टर। जसं की तुम्ही आता सलग बघितले असतील, व्हिडिओज आले होते केमिकल रिएक्शन्स आणि इक्वेशन्सचे। आय होप तुम्हाला सगळे पार्ट नीट समजले असतील। तसंच आता आपण स्टार्ट करणार आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन मॅथमॅटिक्स पार्ट 1 मधला। ठीक आहे, क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये आजचा जो पार्ट आहे पार्ट 1, त्याच्यात आज बघणार आहे आपण 3 टॉपिक, मेजर टॉपिक असतील ते पण। क्वाड्रॅटिक इक्वेशनचं इंट्रोडक्शन बघू, काय असेल क्वाड्रॅटिक इक्वेशन, कशाला आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणणार आहे। त्यानंतर विल सी स्टँडर्ड फॉर्म ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन आणि त्यानंतर आपण बघू रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन। ठीक आहे, सो बेसिकली वी हॅव दी 3 टॉपिक्स इन टुडेज पार्ट। सो लेट्स स्टार्ट विथ द फर्स्ट टॉपिक, क्वाड्रॅटिक इक्वेशन। ठीक आहे, सो व्हॉट डू वी मीन बाय क्वाड्रॅटिक इक्वेशन? सगळ्यात पहिले तुम्हाला जाणून घ्यायला लागेल पॉलिनॉमियल काय। ठीक आहे, सो डू यू नो व्हॉट डू वी मीन बाय पॉलिनॉमियल? पॉलिनॉमियल म्हणजे काय माहिती आहे? नसेल माहिती तर मी सांगतो। पॉलिनॉमियल इज बेसिकली एक्सप्रेशन कन्सिस्टिंग ऑफ व्हेरिएबल अँड कोएफिशिएंट्स। ठीक आहे, पॉलिनॉमियल इज एन एक्सप्रेशन कन्सिस्टिंग ऑफ व्हेरिएबल अँड कोएफिशिएंट। एक पॉलिनॉमियल म्हणजे तुम्ही 9th क्लासमध्ये शिकलाच असाल, बट तरी पण मी तुम्हाला सांगतो। x + 5 = 0, कन्सिडर दिस इज अ पॉलिनॉमियल। ठीक आहे, समजलं? x² + 5 = 0, दिस इज ऑल्सो एक्झाम्पल ऑफ अ पॉलिनॉमियल। का पॉलिनॉमियल? कारण की ह्यामध्ये आपण कोएफिशिएंट बघतोय। त्यानंतर हा व्हेरिएबल आहे, या व्हेरिएबलला इथं 1 कोएफिशिएंट आहे। सो दिस बोथ आर द एक्झाम्पल्स ऑफ द पॉलिनॉमियल। नाउ व्हेन द डिग्री ऑफ पॉलिनॉमियल इज 1, देन इट इज कॉल्ड एज लिनियर पॉलिनॉमियल। नीट आहे का? व्हेन द डिग्री ऑफ पॉलिनॉमियल इज 1, then that polynomial is called as linear polynomial, and when the degree of polynomial is 2, then that polynomial is called as quadratic polynomial. When the degree of polynomial is 2, then the polynomial is called as quadratic polynomial. ठीक है, so we will see the some of the examples of linear and quadratic polynomial. So you can see here, इथं तुम्ही बघू शकता व्हेरिएबल कोण आहे तुमचं? इथं x आहे। x चा पॉवर काय आहे? पॉवर म्हणजे इंडेक्स त्याचा काय? इथं पॉवर 1 आहे, हायेस्ट पॉवर काय त्याचा? 1 आहे। 1 असल्यामुळे हा कुठला पॉलिनॉमियल होणार आहे? हा होणार आहे लिनियर पॉलिनॉमियल। ठीक आहे, काय होणार आहे? हा लिनियर पॉलिनॉमियल। इथं बघा x आहे, व्हेरिएबल आहे, x चा इंडेक्स काय आहे? पॉवर काय त्याचा? 2 आहे, म्हणजे या एक्सप्रेशनचा हायेस्ट पॉवर काय आहे? इथं 2। सो हे काय असणार आहे? क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल। काय असणार आहे? हा क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल। ठीक आहे, जसं तुम्हाला मी डेफिनेशन मध्ये सांगितलं तसे एक्झाम्पल्स होते। ठीक आहे, कळालं तुम्हाला? सगळ्यात पहिले पॉलिनॉमियल काय असतात, त्यानंतर लिनियर पॉलिनॉमियल काय, क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल काय। ठीक आहे, कळालं इथपर्यंत? ठीक आहे, आता आपण पुढचा पार्ट बघूया, स्टँडर्ड फॉर्म ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन। स्टँडर्ड फॉर्म ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन। सो काय असणार आहे स्टँडर्ड फॉर्म ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन? बेसिकली मी जसं सांगतो तसं तुम्ही इमॅजिन करा, द इक्वेशन कन्सिस्टिंग ऑफ 1 व्हेरिएबल। ठीक आहे, नीट आहे का? इक्वेशन कन्सिस्टिंग ऑफ 1 व्हेरिएबल अँड हॅव्हिंग 2 as its maximum index or maximum power. ठीक आहे, इज कॉल्ड एज क्वाड्रॅटिक इक्वेशन। काय सांगतोय मी? परत एकदा सांगतो तुम्हाला। द इक्वेशन कन्सिस्टिंग ऑफ 1 व्हेरिएबल, एकच व्हेरिएबल असणार आहे, अँड द हायेस्ट पॉवर ऑफ दिस व्हेरिएबल इज 2। हायेस्ट पॉवर या व्हेरिएबलचं काय असणार आहे? 2 असणार आहे। सच इक्वेशन्स आर कॉल्ड एज क्वाड्रॅटिक इक्वेशन। कळलं तुम्हाला? आता जनरल फॉर्म कसा आहे क्वाड्रॅटिक इक्वेशनचा सांगतो मी तुम्हाला। जनरल फॉर्म ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन, जनरल फॉर्म काय क्वाड्रॅटिक इक्वेशनचा? ax² + bx + c = 0। ax² + bx + c = 0, where a, b and c are काय असणार इथे? रियल नंबर्स। काय ते? रियल नंबर्स, where a, b and c are रियल नंबर, and a is not equals to 0। कधी पण a हा 0 ला इक्वल नसणार आहे। ठीक आहे, आता काय समजवतो मी तुम्हाला? डेफिनेशन जसं म्हणत होतं तसं बघा। इक्वेशन कन्सिस्टिंग ऑफ सिंगल व्हेरिएबल आहे, एकच व्हेरिएबल आहे x, दुसरा कुठला y z काही वापरलं नाही, एकच व्हेरिएबल आहे, कुठलाही असू दे बट एकच असला पाहिजे, आहे। त्यानंतर बघा, त्या व्हेरिएबलचा हायेस्ट पॉवर 2 असला पाहिजे, तो बघू आपण आहे का? इथं काय व्हेरिएबलचं पॉवर 1, इथं काय व्हेरिएबलचं पॉवर
2. सो हायेस्ट पॉवर 2 आहे का? आहे. सो याला आपण काय म्हणणार आहे? क्वाड्रेटिक इक्वेशन. काय म्हणणार आहे आपण याला? क्वाड्रेटिक इक्वेशन. नाव इथे काय सांगितलं त्यांनी? ए बी सी आर रिअल नंबर्स. ए बी सी हे कोएफिशियंट्स आहेत. ठीक आहे, हे काय आहेत? तुमचे कोएफिशियंट्स असणार आहे आणि हे रिअल नंबर आहेत वेअर ए इज नॉट इक्वल टू 0 म्हणले. ए इज नॉट इक्वल टू 0. का बरं ए इज नॉट इक्वल टू 0? मी सांगतो तुम्हाला. आता ax स्क्वेअर प्लस bx प्लस c मध्ये सगळ्यात पहिले आपण धरू, जर c इक्वल टू 0 असेल तर काय होईल? ax स्क्वेअर प्लस bx इज इक्वल्स टू 0. हा सुद्धा क्वाड्रेटिक इक्वेशन होणार आहे. जरी c 0 असला तरी का होणार आहे? सिंगल व्हेरिएबल वापरलाय. हायेस्ट पॉवर 2 आहे. सो ह्याला काय म्हणणार आहे आपण? क्वाड्रेटिक इक्वेशन म्हणणार आहे. जर b पण 0 असला तर काय होणार आहे? ax स्क्वेअर इज इक्वल्स टू जर 0 असेल समजा, हा पण क्वाड्रेटिक इक्वेशन आहे. का क्वाड्रेटिक इक्वेशन आहे? सिंगल व्हेरिएबल आहे. हायेस्ट पॉवर त्या व्हेरिएबलचं 2 आहे. सो दिस इज ऑल्सो क्वाड्रेटिक इक्वेशन. बट जर तुम्ही या इक्वेशन मध्ये a 0 टाकून b आणि c घेताय, म्हणजेच कसं? a जर समजा 0 टाकला, 0 इंटू एक्स स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल्स टू 0 घेतला, म्हणजे हे होणार bx प्लस c इज इक्वल्स टू 0. आता हा क्वाड्रेटिक इक्वेशन आहे का? नाहीये. कसं नाहीये? सिंगल व्हेरिएबल वापरलाय. बट त्या व्हेरिएबलचा हायेस्ट पॉवर 2 आहे का? नाहीये. काय पॉवर आहे? 1 आहे. मग हा कुठला होणार आहे तुमचा? लिनियर इक्वेशन, लिनियर पॉलिनॉमियल किंवा लिनियर इक्वेशन, कारण की याचा हायेस्ट पॉवर किती आहे? 1 आहे. आपल्याला क्वाड्रेटिक इक्वेशन साठी हायेस्ट पॉवर किती पाहिजे? 2 पाहिजे. कळलं? आता मी तुम्हाला काही एक्झाम्पल्स घेऊन दाखवतो कसे क्वाड्रेटिक इक्वेशन असतील किंवा कसं आपण ओळखायचं आहे. ठीक आहे. तर पहिला एक्झाम्पल आहे क्वाड्रेटिक इक्वेशन 3x स्क्वेअर मायनस 5x प्लस 3. ठीक आहे. या इक्वेशन मध्ये बघा, सिंगल व्हेरिएबल वापरलाय. व्हेरिएबलचा हायेस्ट पॉवर 2 आहे. सो दिस इज अ क्वाड्रेटिक इक्वेशन वेअर a इज इक्वल्स टू 3, b इज इक्वल्स टू -5 आणि c इज इक्वल्स टू 3. कळालं? ए बी सी तिन्ही भेटले तुम्हाला. ठीक आहे. आणि ax स्क्वेअर मायनस bx प्लस c च्या फॉर्म मध्ये आहे. ठीक आहे. सो दिस इज अ क्वाड्रेटिक इक्वेशन. अजून एक एक्झाम्पल बघू. हा एक्झाम्पल बघा, m क्यूब मायनस 5m स्क्वेअर प्लस 4 इज इक्वल्स टू 0. हा क्वाड्रेटिक इक्वेशन आहे का? चला बघू आपण. ह्याच्यात सगळ्यात पहिले बघा, सिंगल व्हेरिएबल वापरले, एक व्हेरिएबल वापरलंय. हायेस्ट पॉवर त्या व्हेरिएबलचं 2 आहे का? नाही. हायेस्ट पॉवर इथं दिलाय 3. मग 3 पॉवर जर हायेस्ट असेल त्याचा, तर क्वाड्रेटिक इक्वेशन असणार आहे का? तो नसणार आहे. सो हा काय तुमचा क्वाड्रेटिक इक्वेशन नाहीये. दिस इज नॉट अन एक्झाम्पल फॉर क्वाड्रेटिक इक्वेशन. ठीक आहे. हा त्याच्या जनरल फॉर्म मध्ये येत नाही, एक्स स्क्वेअर प्लस bx प्लस c मध्ये. कळालं तुम्हाला? ठीक आहे. आता एक एक्झाम्पल आहे, अजून एक इंटरेस्टिंग आहे. l प्लस 2 इंटू l मायनस 5. ठीक आहे, इज इक्वल्स टू 0. असं जर एक्झाम्पल दिलं तुम्हाला आणि विचारलं चेक वेदर दिस इज अन क्वाड्रेटिक इक्वेशन. ठीक आहे. चेक करायचं तुम्हाला हा आहे का नाही. बरेचसे मुलं तर बघूनच सांगतील की सर इथं तर एल एकच व्हेरिएबल आहे, पॉवर पण एकच आहे. सो दिस इज नॉट अ क्वाड्रेटिक इक्वेशन, दिस इज अ लिनियर इक्वेशन. बट तसं नाही आहे. तुम्हाला हे 2 ब्रॅकेट पहिले सॉल्व्ह करायला लागतील, म्हणजेच काय? मल्टिप्लाय करायला लागतील. कसे करणार? l इंटू एल स्क्वेअर, l इंटू 5 मायनस 5l, 2 इंटू l प्लस 2l, 2 इंटू 5 मायनस 10 इज इक्वल्स टू 0. सो l स्क्वेअर मायनस प्लस मायनस ग्रेटर नंबर साइन मायनस 3l मायनस 10 इज इक्वल्स टू 0. आता बघा बरं, क्वाड्रेटिक इक्वेशन आहे का नाही? सिंगल व्हेरिएबल आहे, l आहे. हायेस्ट पॉवर त्याचा 2 आहे. सो दिस इज अ एक्झाम्पल फॉर क्वाड्रेटिक इक्वेशन और दिस इज अन क्वाड्रेटिक इक्वेशन. कळलं तुम्हाला? स्टँडर्ड फॉर्म ऑफ क्वाड्रेटिक इक्वेशन आणि कसे ओळखणार तुम्ही क्वाड्रेटिक इक्वेशन. कळालं? आता आपण बघू रूट्स ऑफ क्वाड्रेटिक इक्वेशन. ठीक आहे. आता आपण काय बघणार आहे? रूट्स ऑफ क्वाड्रेटिक इक्वेशन. आता रूट्स ऑफ क्वाड्रेटिक इक्वेशन काय सांगतो मी तुम्हाला. समजा इफ द व्हॅल्यू ऑफ द पॉलिनॉमियल इज 0, व्हॅल्यू ऑफ पॉलिनॉमियल इज 0 फॉर x इज इक्वल्स टू a, म्हणजेच x इज इक्वल्स टू a या व्हॅल्यूसाठी व्हॅल्यू ऑफ द पॉलिनॉमियल इज 0. ठीक आहे. x इज इक्वल्स टू a जर पॉलिनॉमियल मध्ये टाकला तर त्या पॉलिनॉमियलची व्हॅल्यू काय येते? 0. if the value of polynomial is 0 for the value x is equals to a, then x minus a will be the factor of the polynomial. बरोबर आहे? ठीक आहे. x minus a काय असणार आहे? त्या पॉलिनॉमियलचा फॅक्टर असणार आहे. बरोबर. आता आपण कन्सिडर करू. कन्सिडर इफ p of x is the polynomial. p of x एक पॉलिनॉमियल आहे. ठीक आहे. पॉलिनॉमियल फॉर x.
Now the value of polynomial is 0 म्हणजे p of a is 0. Value of polynomial is 0 for x is equals to काय आहे a. For x is equals to a. कळलं तुम्हाला? Then x minus a is the factor of the polynomial p of x. बरोबर आहे? x minus a हा फॅक्टर आहे p of x चा. जर x minus a हाचा फॅक्टर असेल p of x चा, then x is equals to a is called as root of quadratic equation. X is equals to a is called as root of quadratic equation. का root of quadratic equation? Because ती x ची व्हॅल्यू जर आपण पॉलिनॉमियल मध्ये किंवा क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये टाकली तर व्हॅल्यू ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन काय येणार आहे तुमची 0. काय येणार आहे तुमची 0. म्हणजे अशा व्हॅल्यूज ज्या तुम्ही क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये टाकाल x च्या जागी आणि जर त्याची व्हॅल्यू 0 आली तर त्यांना आपण म्हणणार आहे रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. काय म्हणणार आपण त्याला? रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. सो बेसिकली आय विल एक्सप्लेन यू व्हाट आर द रूट्स ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन विथ सम ऑफ द एक्झाम्पल्स. ओके, सो कन्सिडर दिस एक्झाम्पल 2x² - 7x + 6 = 0. This is a quadratic equation. It is having single variable and the highest pi of the variable is 2. Okay, so this is a quadratic equation. Now we have to check whether these are the roots of this quadratic equation. म्हणजेच काय, ह्या जे x चे व्हॅल्यूज आहेत या क्वाड्रॅटिक इक्वेशनचे रूट्स आहेत हे चेक करायचे. रूट्स आहेत म्हणजे काय? हाऊ कॅन यू प्रेडिक्ट दॅट these two are the roots of this quadratic equation? Basically when the value of x is equals to 3/2, when we substitute the value of x is equals to 3/2 in this quadratic equation and the value of quadratic equation is 0, then this x is equals to 3/2 is the root of this quadratic equation. Similarly, when x is equals to -2, when we substitute the value of x is equals to -2 in this quadratic equation and if the value of quadratic equation is 0, then this x is equals to -2 is root of this quadratic equation. कसं होणार आहे आपण बघूयात. चला सगळ्यात पहिले टाकू x is equals to 3/2. So 2 into x is equals to 3/2 तर 3/2 चा स्क्वेअर -7 into 3/2 plus 6 is equals to 0. कळालं इथपर्यंत? अंडरस्टूड? नाव 2 into 3 चा स्क्वेअर इज 9, 2 चा स्क्वेअर इज 4, -7 3 is 21/2 plus 6 is equals to 0. Okay, so 2 1s are 2 2s are, so 9/2 minus 21/2 plus 6 is equals to 0. Plus minus minus greater number sign, so 9 आणि डिनोमिनेटर इज 2 सेम. सो काय होणार आहे? मायनस ह्या दोघांचं सबट्रॅक्शन होणार आहे. ठीक आहे, सो 21 - 9 विल बी 12. -12/2 plus 6 is equals to 0. So 2 1s are 2, 6s are 12. So -6 plus 6 is equals to 0. So 0 is equals to 0. LHS is equals to RHS. So the value of quadratic equation is 0 for x is equals to 3/2. So x is equals to 3/2 is root of this quadratic equation. कळालं? x is equals to 3/2 का रूट आहे? बिकॉज x is equals to 3/2 ची व्हॅल्यू जर या क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये टाकल्यावरती व्हॅल्यू काय येते आपल्याला? 0. Now we will check whether x is equals to -2 is root of quadratic equation or not. So we will put the value of x is -2. 2 into -2 square -7 into -2 plus 6 is equals to 0. So -2 चा स्क्वेअर काय असणार आहे? +4. So 2 into 4 minus into minus will be plus, 7 2 is 14 plus 6 is equals to 0. कळतंय तुम्हाला इथपर्यंत? ठीक आहे. 4 2 8 plus 14 plus 6 is equals to 0. 8 plus 6 किती येणार आहे? किती येणार? 8 plus 6, 8 plus 6 will be 14. So 14 plus 14 is equals to 0. म्हणजेच 28 is not equal to 0. म्हणजेच काय? x is equals to -2 is not the root of this equation. x is equals to -2 is not the root of the equation. का? कारण की x is equals to -2 आपण इथं टाकल्यावरती आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशनची व्हॅल्यू 0 येत नाहीये. सो x is equals to -2 is not the root of this equation. कळलं तुम्हाला? अंडरस्टूड? ओके, सो आजसाठी आपण इथंच थांबूयात. आय होप या टॉपिक्स तुम्हाला खूप नीट कळाले असतील. आपण नेक्स्ट पार्टमध्ये नेक्स्ट टॉपिक घेऊया. तोपर्यंत तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.